Friends, I am your science teacher Ganesh Kalaskar, Science Academy Daund. Friends, in today's fourth lecture on the laws of motion, we are going to see the next part of this chapter. तर मित्रांनो, आज आपण अभ्यासणार आहोत पॉझिटिव्ह, निगेटिव्ह अँड दी झिरो एक्सलरेशन. पॉझिटिव्ह, निगेटिव्ह अँड झिरो एक्सलरेशन. मित्रांनो, आपण पाठीमागील लेक्चर मध्ये अभ्यासलं होतं एक्सलरेशन म्हणजे काय, याचा फॉर्म्युला काय होता. ओके, so what is acceleration? Acceleration is change in velocity per unit time. काय फॉर्म्युला होता मित्रांनो आपला? चेंज इन वेलोसिटी पर युनिट टाइम. याला आपण एक्सलरेशन असं म्हणलं होतं. यामध्ये आपण फॉर्म्युलेच्या फॉर्म मध्ये मांडत असताना that acceleration is denoted by the symbol a. acceleration आपण a ने दाखवलेलं होतं. change in velocity means the final velocity minus initial velocity. ओके मित्रांनो, मग आता फायनल वेलोसिटी आपण घेतली होती v, इनिशियल वेलोसिटी u and the time t. अशा प्रकारे आता विषय आपला चालू आहे व्हॉट इज द पॉझिटिव्ह एक्सलरेशन. मित्रांनो, पॉझिटिव्ह एक्सलरेशन म्हणजे काय? ओके, if you consider the any object and if its velocity goes on increasing, मित्रांनो आपण जर कोणता एखादा ऑब्जेक्ट विचारात घेतला and if its velocity goes on increasing, then that object shows the positive acceleration. तर मी केसेस सोप्या फॉर्म मध्ये मांडतो. if velocity goes on increasing, जर व्हेलॉसिटी मित्रांनो वाढत जात असेल तर इट इज पॉझिटिव्ह एक्सलरेशन. त्या ऑब्जेक्टचं एक्सलरेशन कसं असणार आहे? पॉझिटिव्ह. दॅट इज एक्सलरेशन इज इन द डायरेक्शन ऑफ व्हेलॉसिटी. तर मित्रांनो, आपण असं म्हणलं इथे एक्सलरेशन हे व्हेलॉसिटीच्या डायरेक्शन मध्ये असणार आहे. एक्सलरेशन इज इन डायरेक्शन ऑफ velocity. पहिला मुद्दा लक्षात आला. आपल्याला माहिती आहे व्हॉट इज एक्सलरेशन. एक्सलरेशन इज द चेंज इन वेलोसिटी पर युनिट टाइम. ओके, तर मित्रांनो आपण आज सांगितलं इफ वी कन्सिडर एनी ऑब्जेक्ट अँड इफ द वेलोसिटी ऑफ दॅट ऑब्जेक्ट गोज ऑन इन्क्रीजिंग. आपण जर असं कन्सिडर केलं, आपण एक पाठीमागील लेक्चर मध्ये आपण एक ऍक्टिव्हिटी अभ्यासली होती मित्रांनो, की ज्यामध्ये आपण एक बॉल एका प्लास्टिकच्या ट्यूब वरून एका चॅनल वरून आपण सोडत होतो. ओके, व्हेन दॅट बॉल्स रोल्स डाऊन दी, तो ज्यावेळेस रोल करत खाली खाली येत होता, इट्स वेलोसिटी गोज ऑन इन्क्रीजिंग. मग आपण इथे काय म्हणतोय? इफ द वेलोसिटी ऑफ एन ऑब्जेक्ट गोज ऑन इन्क्रीजिंग, जर एखाद्या ऑब्जेक्टची वेलोसिटी इन्क्रीज होत जात असेल तर दॅट ऑब्जेक्ट हॅज द पॉझिटिव्ह एक्सलरेशन. त्या ऑब्जेक्टचं एक्सलरेशन कसं असतं? पॉझिटिव्ह असतं. अँड द एक्सलरेशन इज इन द डायरेक्शन ऑफ वेलोसिटी. आणि ते जे एक्सलरेशन असतं ते वेलोसिटीच्या दिशेने असतं. सेकंड केस मध्ये इफ द वेलोसिटी ऑफ एन ऑब्जेक्ट गोज ऑन डिक्रीजिंग, देन इट इज निगेटिव्ह एक्सलरेशन. मित्रांनो, हे निगेटिव्ह एक्सलरेशन असतं. It means that we can say that acceleration is in the opposite direction of the velocity. Acceleration is in opposite direction of velocity. लक्षात येतंय? किती सिंपल कन्सेप्ट आहे. तर तुम्हाला पॉझिटिव्ह एक्सलरेशन आणि निगेटिव्ह एक्सलरेशन लक्षात आलं. पॉझिटिव्ह एक्सलरेशन कधी? इफ द वेलोसिटी ऑफ एन ऑब्जेक्ट गोज ऑन इन्क्रीजिंग, then that object has the positive acceleration and that acceleration is in the direction of velocity. Okay, what is the negative acceleration? If the velocity of an object goes on decreasing, जर एखाद्या ऑब्जेक्टची वेलोसिटी कमी कमी होत जात असेल, वेलोसिटी कमी होत जात असेल, तर आपण म्हणणार आहोत इट इज द निगेटिव्ह एक्सलरेशन and the acceleration is in the opposite direction of the velocity. And last one, what is the zero acceleration? तर मित्रांनो, if the velocity of the object
if velocity of an object does not change, जर एखाद्या ऑब्जेक्टची व्हेलॉसिटी मित्रांनो जर चेंज होत नसेल पण कोणाच्या रिस्पेक्टिव्ह मध्ये, टाइमच्या रिस्पेक्टिव्ह मध्ये, विथ रिस्पेक्ट टू टाइम, इट इज झिरो एक्सलरेशन. हे सिंपल होतं. इफ द व्हेलॉसिटी ऑफ एन ऑब्जेक्ट डज नॉट चेंज विथ रिस्पेक्ट टू टाइम, जर एखाद्या ऑब्जेक्टची व्हेलॉसिटी चेंजेस होत नसेल टाइमच्या रिस्पेक्टिव्ह मध्ये तर त्याचं एक्सलरेशन किती असणार आहे? झिरो. मित्रांनो हे तुम्हाला तिन्ही कन्सेप्ट लक्षात आले असतील कारण फार सिंपल कन्सेप्ट होते. आणि यानंतर आपण जाणार आहोत ग्राफ्स कडे की ज्यामध्ये मित्रांनो आपल्याला जे काही रिलेशन्स अभ्यासायचे आहेत ते विथ रिस्पेक्ट टू ग्राफ्स पाहणार आहोत. तेव्हा ग्राफ व्यवस्थित समजून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही पहा, पहिला जो ग्राफ आहे मित्रांनो आपला डिस्टन्स टाइम ग्राफ फॉर युनिफॉर्म मोशन. सिंपल आहे. डिस्टन्स वर्सेस टाइम और वी कैन से डिस्टन्स टाइम ग्राफ कोणासाठी? फॉर द युनिफॉर्म मोशन. मित्रांनो युनिफॉर्म मोशन और युनिफॉर्म स्पीड तुम्हाला आठवत असेल. इफ एन ऑब्जेक्ट कवर्स द इक्वल टाइम इन इक्वल डिस्टन्स इन द इक्वल इंटरवल ऑफ द टाइम इज कॉल्ड एज द युनिफॉर्म स्पीड. लक्षात येतंय? If an object covers a equal distance or an equal distance in equal interval of time, तर याला आपण काय म्हणलो होतं? युनिफॉर्म स्पीड. आता विषय आहे आपला ग्राफ वर्सेस टाइम. ग्राफ ऑफ कोणाचा? डिस्टन्स वर्सेस दी टाइम. डिस्टन्स टाइम ग्राफ कोणासाठी? फॉर, इथे घेतो युनिफॉर्म मोशन. मित्रांनो व्यवस्थित समजून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. मुद्दा सोपा आहे. पहा इथे आपल्याला टेक्स्टबुक मध्ये म्हणलेलं आहे द फॉलोइंग टेबल शोज द डिस्टन्स कवर्ड बाय द कार. एका कारने जे डिस्टन्स कव्हर केलेलं आहे ते दिलेलं आहे इन द फिक्स टाइम इंटरवल. एका फिक्स टाइम इंटरवल मध्ये जे डिस्टन्स कव्हर केलेलं आहे ते दिलेलं आहे. ड्रॉ ए ग्राफ ऑफ डिस्टन्स अगेन्स्ट द टाइम टेकिंग द along the x axis and the distance taking along the y axis. तर मित्रांनो आपल्याला त्यांनी काय इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड केली पहा. इथे म्हणलेलं आहे टाइम आणि राईट साइडला म्हणताय डिस्टन्स. डिस्टन्स इन मीटर आणि टाइम इन सेकंड. 0, 10, 20, 30, 40, 50, 60 आणि 17. तर मित्रांनो त्या कारने जे डिस्टन्स कव्हर केलेलं आहे ते त्यांनी आपल्या सेकंड मध्ये दिलंय की स्टार्टिंगला 0 सेकंड की कार स्टार्ट होणार आहे. इथून पुढे जे असते 10 सेकंड जाणार आहे. त्या 10 सेकंड मध्ये त्या कारने जे डिस्टन्स कव्हर केलेलं आहे ते आहे 15. इथे इनिशियल विषय नाहीये. 15 त्यानंतर 30, 45, 60, 75, 90, 105. तर अशा प्रकारे हे डिस्टन्स कव्हर केलेले आहेत. तर आता आपल्याला काय करायचंय पहा. त्यांनी आपल्याला एक ग्राफ दिलेला आहे. याच्यावरती आपल्याला व्हॅल्यू पुटअप करायचे आणि आपल्याला काय सांगायचंय पहा. इथे मी घेतो 20, 40, 60, 80, 100 अशा प्रकारे 120, 140. आता आपल्याला ऍक्च्युली डिस्टन्स पाहिजे. डिस्टन्स 105 पर्यंत आहे. मग मी इथे 0, 20, 40, 60, 80, 100 आणि इथे घेतलं 120. मित्रांनो आता याच्यामध्ये मी मुद्दाम काय करतोय पहा. इथे बरं अगोदर राईट साइडला पण इथे एक्स ऍक्सिस हा झाला आपला वाय ऍक्सिस. एक्स ऍक्सिस वरती आपल्याला काय घ्यायचं हे घेतलं आपण डिस्टन्स. इट इज ऑन दी वाय ऍक्सिस आणि इथे घेतोय आपण टाइम ऑन दी एक्स ऍक्सिस. तर टाइम आपण घेतोय सेकंड मध्ये. आपल्याला कुठपर्यंत पाहिजे? 70 पर्यंत 0 पासून. मग मी इथे 10, 20, 30, 40, 50, 60, 70 आणि 80.
डन. आता थोडंसं सोपं करण्यासाठी मध्ये मध्ये मी एक पॉइंट टाकतो, म्हणजे जसं की हा 10, कारण इथे 20, 30, हा 50, 70, 90, 10, 10. डन. ऐका, आता आपल्याला आता पॉइंट इथे प्लॉट करायचे आणि मग काय मिळते लक्षात घ्या या ग्राफ मध्ये. मित्रांनो पहा, 0 टाइम 0 सेकंड, इथे काही विषय नाही. पॉइंट आपला कुठे असेल? इथे. डन. ज्यावेळेस टाइम हे 10 सेकंड होते, म्हणजे 10 सेकंड मध्ये, म्हणजे 10व्या सेकंदाला कार 15 मीटर गेलेली आहे. 10व्या सेकंदाला कार किती गेली? 15 मीटर. म्हणजे मित्रांनो तुम्हाला माहिती आहे 15 मीटर म्हणजे आता इथे 10 आहेत, म्हणजे बरोबर इथे 20, म्हणजे 15 याच्या मधोमध येतील. मी इथे घेतले, लक्षात येते ना, इथे 15 असतील. पुढे 20 ला 30 गेलेले आहे, 20च्या वेळेस 30, म्हणजे मी इथे 20 आणि इकडे किती असणार आहेत आपले? 30 इथे. डन. त्यानंतर 30च्या वेळेस 45, 30च्या वेळेस 45, मित्रांनो हा 40 हा 50, 45 याच्या मध्ये 30च्या वेळेस हा 30 आणि हा 45 झालं. त्यानंतर 40च्या वेळेस 60, 40च्या वेळेस 60, अशा प्रकारे 60 आणि इकडे 40, 50, 75, 50 आणि 75. पाहता इथे 70 आहे, इथे 80 आहे, मग 75 याच्या मध्ये येईल. 50 वरती असं जाणार मी आणि इथे 75 ला घेणार, अशा टाइप मध्ये. डन. त्यानंतर 60, 90, 60 पासून वरती आणि 90 इथे आहे आपल्या मित्रांनो, बरोबर. 80, 90, 100, 90 इथे असेल आणि इथे 60, बरोबर तो इथे येईल. आणि लास्ट वन 70, 105, 70, 105, इथे 110 आहे, 105 इथे येईल. मित्रांनो आता पहा, मी जर याच्यामधून लाईन टाकण्याचा प्रयत्न केला तर आता तुम्हाला लाईन कशी येते पहा. ही स्ट्रेट लाईन आहे का नाही आपण याचा आपण अंदाज घेणार आहोत. जर मी हे सगळे पॉइंट जोडण्याचा प्रयत्न केला तर मित्रांनो हे एक स्ट्रेट लाईन आली, हे तुमच्या लक्षात आलं? अंदाज येतोय? मग आता आपण ज्यावेळेस डिस्टन्स व्हर्सेस टाइम हा ज्यावेळेस आपण ग्राफ इथे ड्रॉ केलेला आहे, देन वी गेट अ स्ट्रेट लाईन. मित्रांनो आपल्याला काय मिळालेलं आहे? एक स्ट्रेट लाईन मिळालेली आहे. व्हॉट डज इट इंडिकेट? हे आपल्याला काय इंडिकेट करत आहे? इट इंडिकेट्स दॅट द युनिफॉर्म मोशन. द इम्पॉर्टंट पॉइंट काय आहे? इट इंडिकेट्स दॅट द युनिफॉर्म मोशन. मित्रांनो याला मी युनिफॉर्म मोशन का म्हणणार आहे तर त्याचं रिझन असं आहे, बिकॉज इट दॅट कार कव्हर्स द इक्वल डिस्टन्स इन द इक्वल टाइम ऑफ इंटरवल अँड देअरफॉर दिस ग्राफ ऑफ डिस्टन्स वर्सेस द टाइम इज अ स्ट्रेट लाईन. संपलं मित्रांनो, किती इझी होतं. याच्यातून फक्त आपल्याला एकच सांगायचं होतं, त्याने आपल्याला काय केलेलं आहे, कारने पर्टिक्युलर टाइम इंटरवल मध्ये जे डिस्टन्स कव्हर केले ते इन्फॉर्मेशन आपल्याला प्रोव्हाइड केली. आपल्याला ग्राफ ड्रॉ करायला सांगितला, त्याच्या व्हॅल्यू दिल्या होत्या, त्यानुसार आपण ग्राफ ड्रॉ केला, त्या पॉइंट दाखवले आणि नंतर आपण ते फक्त पॉइंट जॉईन करून घेतले. तर आपल्या असं लक्षात आलं इथे आपल्याला एक स्ट्रेट लाईन मिळालेली आहे. इट इंडिकेट्स दॅट द युनिफॉर्म मोशन परफॉर्म बाय दॅट कार. बस मित्रांनो याच्यापेक्षा वेगळं काही नकोय आपल्याला, फक्त एकच समजलं पाहिजे, दॅट कार परफॉर्म्स द युनिफॉर्म मोशन. इट मीन्स दॅट that car covers the equal distance in equal interval of time. ती जी कार आहे ती इक्वल इंटरव्हल ऑफ टाइम मध्ये इक्वल डिस्टन्स कव्हर करत आहे and therefore we get a straight line. आणि म्हणून तर आपण when we draw the graph of distance versus the time we get the straight line. आपल्याला काय मिळालेलं आहे? स्ट्रेट लाईन मिळाली मित्रांनो. ओके, पाहूयात पुढे. मित्रांनो त्यांनी म्हणलेलं आहे पुढे, पहा, an object uniform motion covers, ते आपल्याला झालेच आहे. यूज युअर ब्रेन पॉवर मध्ये म्हणतायत, इन दिस डिस्टन्स वर्सेस टाइम ग्राफ, या डिस्टन्स वर्सेस टाइम ग्राफ मध्ये व्हॉट इज द स्लोप. तर मित्रांनो त्यांचं म्हणणं आहे, व्हॉट डज द स्लोप ऑफ द स्ट्रेट लाईन इंडिकेट.
या स्ट्रेट लाईनचा जो स्लोप आहे तो आपल्याला काय इंडिकेट करत आहे पहा. आता जर आपण एक विचार केला मित्रांनो, स्लोप कसा काढला जातो हे तुम्हाला माहिती आहे. कोणतेही दोन पॉइंट घ्यायच्या वरती, फॉर एक्झाम्पल मी मुद्दाम असं करतो, मोठा स्लोप घेतो मित्रांनो, अशा प्रकारे. डन. मग आता तिथे असणारे पॉइंट जर मी विचारात घेतले तर ते पॉइंट पहा, इथे 90 होतं, सॉरी पुढे आपण इथे 70 कडे गेलोय, ठीक आहे 60 ला राहील. हा 60 पासून हा 70 चा पॉइंट पुढे गेलेला आहे आपला. डन. ओके. मग आता इथे असणारे जे पॉइंट आहेत त्यामध्ये हे 90 डिस्टन्स 90 आहे आणि इथे किती असणार आहे ते 10, सॉरी हे 15 आहे. डन. आता पाहते पॉइंट याच्यामध्ये एक्स ऍक्सिस वरतीचा पॉइंट काय असणार आहे पहिला, आपण या पॉइंट साठी जर मांडायचं ठरवलं तर, आणि या पॉइंट साठी आपण डिरेक्टली हे फाइंड आउट करून घेऊयात. हे आपल्याला काय इंडिकेट करते पहा, 90 ते असणारं जे डिस्टन्स आहे ते आहे 90. इट इज द स्पीड s2 मायनस s1 अपॉन t2 मायनस t1. म्हणजे काय, s2 किती असणार आहे मित्रांनो इथे आपल्याला 90 मायनस s1 किती इथे 15 आहे, t2 किती आहे त्यावेळेचा टाइम पहा, t2 60 मायनस व्हॉट इज द t1 10. इट इज 90 मायनस 15 75 अपॉन 50. मित्रांनो 25 जुने 50, 25 त्रिक 75, 3/2 मीन्स 1.5 distance per unit time meter per second means it is the speed. It indicates the speed. आपल्याला यूज युअर ब्रेन पॉवर मधलं आन्सर लक्षात आलं. आपल्याला त्यांनी असं विचारलं होतं, व्हॉट डज दिस स्लोप इन दिस ग्राफ ऑफ डिस्टन्स वर्सेस टाइम इंडिकेट. तर यामध्ये आपल्याला जो स्लोप आहे तो काय इंडिकेट करतो, इट इज द स्पीड. मित्रांनो तो कसं फाइंड आउट केलं तुमच्या लक्षात आलं असेल. तर आपण काय केलं, यांचे जे एक्स आणि वाय ऍक्सिस वरतीचे जे पॉइंट्स आहेत त्यांच्या व्हॅल्यूज आपण चेकआउट केल्या आणि त्यानुसार आपण स्लोपची व्हॅल्यू फाइंड आउट केली. तर ते काय मिळाले आपल्याला 1.5 मीटर पर सेकंड. इट इंडिकेट्स दी स्पीड. तर ते आपल्याला काय इंडिकेट करत असतं, स्पीड इंडिकेट करत आहे. ओके. पुढे जातोय आपण सेकंड पॉइंट कडे, तो म्हणजे डिस्टन्स टाइम ग्राफ फॉर नॉन युनिफॉर्म मोशन. फक्त मी ते शब्द बदलतो, नॉन युनिफॉर्म मोशन. ह्या व्हॅल्यूज बदलत आहेत मित्रांनो, त्याच्यामुळे आपल्याला परत एकदा वेगळ्या प्रकारे ग्राफ ड्रॉ करावा लागेल. हा संपूर्ण पॉइंट जो आपण अभ्यासला याच्यातून फक्त तुम्हाला एकच लक्षात घ्यायचंय मित्रांनो, यामध्ये जी कार होती ती युनिफॉर्म मोशन परफॉर्म करत होती आणि त्याचं रिझन आपण सांगितलं, बिकॉज दॅट कार कव्हर्स an equal distance in equal interval of time and so that we get a straight line. आपल्याला एक स्ट्रेट लाईन मिळाली when we plot the graph of, कोणाचा ग्राफ प्लॉट केला आपण, डिस्टन्स वर्सेस दी टाइम. आणि स्लोप काय इंडिकेट करतोय आपल्याला, स्पीड ऑफ दॅट कार. ओके. ऐका मग आता काय म्हणतोय आपण, डिस्टन्स टाइम ग्राफ फॉर दी नॉन युनिफॉर्म मोशन. हे नॉन युनिफॉर्म मोशन साठी आहे. The following table shows the distance covered by the bus in equal time interval. मित्रांनो टाइम इंटरवल इक्वल दिलेला आहे, पाहतो काय सेकंड मध्ये 0, 5, 10, 15, 20, 25, 30 and 35 हे काय दिलेले आहेत आपल्याला टाइम इंटरवल. डिस्टन्स कवर्ड बाय दॅट बस इज 0, 7, 12, त्यानंतर आहे 20, 30, 41, यानंतर 50 आणि 58. मित्रांनो यावरूनच आपल्या लक्षात येते की नॉन युनिफॉर्म मोशन असणार आहे. पण ठीक आहे, आपण ग्राफच्या साहाय्याने बोलूयात. When we plot the graph of, कोणाचा ग्राफ आपल्याला प्लॉट करायचा आहे, डिस्टन्स वर्सेस दी टाइम. डिस्टन्स वर्सेस टाइम, एक्स ऍक्सिस, वाय ऍक्सिस. ओके मित्रांनो पाहूयात.
आता पहा आपण काय करणार आहोत, दिलेले युनिट्स पाहिजे, टाइम सेकंड मध्ये आहे, इक्वल आहे, तर इक्वल नुसार आपण आता इथे एक्स ऍक्सिस वरती टाइम घेत असताना आपण इथे घेऊयात 0, 10, 20, 30, 40. आपल्याला 40 पर्यंत सफिशियंट आहे, मी 50 पर्यंत मांडलं. डन. आता इकडे पहा 0, 7, 12, 20, 30, 58. मग आपण 10 पासून सुरुवात केली तर काय हरकत नाही. ओके, 10, 20, 30, 40, 50, 60. बस 10, 20, 30, 40, 50 अँड 60. तर मित्रांनो आता पाहूयात आपण प्लॉट. पहिला 0, 0. डन. तो इथेच असेल, इथे असेल. टाइम ज्यावेळेस 5 सेकंड होता त्यावेळेस डिस्टन्स कव्हर्ड 7 आहे. 5 असताना 5 इथे असेल आणि 7 इथे, मिडच्या थोडासा वरती असेल, म्हणजे तो पॉइंट इथे असेल. डन. 10 च्या वेळेस 12 आहे, 10 च्या वेळेस 12 म्हणजे हा थोडासा वरती असेल इथे, अशा प्रकारे. 15 च्या वेळेस 20, 15 च्या वेळेस 20 इथे असेल. 20 च्या वेळेस 30 इथे असेल. त्यानंतर 25 च्या वेळेस 41, 25 च्या वेळेस 41 इथे असेल. 30 च्या वेळेस 50 इथे आणि 35 च्या वेळेस 58 इथे. तर मित्रांनो जर आपण आता यांना जॉईन करण्याचा प्रयत्न केला तर पहा ग्राफ हा ही स्ट्रेट लाईन मिळाली का आपल्याला? नाही. मग अशी जी आपल्याला लाईन मिळाली होती एकदम अशी स्ट्रेट होती, ही लाईन आपल्याला अशा प्रकारे मिळालेली आहे. ही काही एक स्ट्रेट लाईन आहे, अशा प्रकारची ही आपल्याला लाईन मिळालेली आहे, विच रिप्रेझेंट द नॉन युनिफॉर्म मोशन, की जे आपल्याला काय रिप्रेझेंट करणार आहे? नॉन युनिफॉर्म मोशन. लक्षात येतंय? ओके. तर मित्रांनो आपण म्हणणार आहोत इथे the distance change non-uniformly with the time. It means that bus is having the non-uniform motion. त्या बसचं मित्रांनो नॉन युनिफॉर्म मोशन असणार आहे, हे लक्षात घ्यायचं आपल्याला. ओके, दॅट बस हॅज दी नॉन युनिफॉर्म मोशन. यामध्ये वेगळं काही नाही मित्रांनो, फक्त आपल्याला चेकआउट काय करायचंय, आपल्याला त्यांनी जी डिटेल इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड केली त्याच्या साहाय्याने आपण ग्राफिकल रिप्रेझेंटेशन करतो, आपण वेगळं काही करत नाहीये. ओके, ते समजायला आपल्याला सोपं जाईल म्हणून. डन. तर आपल्याला जी इन्फॉर्मेशन दिली ती बसची, जे बसने टाइम ज्या टाइम मध्ये डिस्टन्स कव्हर केलं होतं ते आपण ग्राफच्या फॉर्म मध्ये मांडलं, तर आपल्याला लक्षात आलं इट परफॉर्म्स दी नॉन युनिफॉर्म मोशन. It means that bus does not cover equal distance in equal interval of time. Okay, therefore we can say that bus performs the non-uniform motion. पुढे जातोय मित्रांनो आपण. पुढचा ग्राफ पाहणार आहोत आपण, आणि तो ग्राफ आहे पाहू velocity time graph for the uniform velocity. velocity time graph मित्रांनो आपण डिस्टन्स टाइम ग्राफ पाहिले आता सध्या आपण युनिफॉर्म आणि नॉन युनिफॉर्म मोशन साठी. आता आपण पाहतोय velocity टाइम ग्राफ फॉर कोणासाठी? फॉर द युनिफॉर्म velocity. पहा आपल्याला काय इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड केली. एक ट्रेन, पहिले एक्झाम्पल मध्ये कार होती युनिफॉर्म मोशन साठी, नॉन युनिफॉर्म मोशन साठी बस एक एक्झाम्पल दिलं होतं आपल्याला बसचं. आता आपल्याला थर्ड एक्झाम्पल म्हणजे आपलं युनिफॉर्म व्हेलॉसिटी अभ्यासायची आहे मित्रांनो. ट्रेन हे एक्झाम्पल दिलेलं आहे, पाहूयात. ए ट्रेन इज मुव्हिंग विथ ए युनिफॉर्म व्हेलॉसिटी ऑफ 60 किलोमीटर पर आवर. युनिफॉर्म व्हेलॉसिटी म्हणले त्यांनी मित्रांनो 60 किलोमीटर पर आवर फॉर 5 hours. किलोमीटर पर आवर म्हणजे 60 किलोमीटर पर आवर या व्हेलॉसिटीने 5 तास ही ट्रेन ट्रॅव्हल होते. बर, द व्हेलॉसिटी टाइम ग्राफ फॉर दिस युनिफॉर्म मोशन इज शोन. आणि त्यांनी ऑलरेडी आपल्याला ग्राफ दिलेला आहे, तो ग्राफ दाखवतो मी. मग यावरून आपल्याला काय करायचं लक्षात येईल. इथे 10 पासून 70 पर्यंत दिलेत. 10, 20, 30,
40, 50, 60, 70. ठीक आहे. 0. इथे मित्रांनो आपल्याला दिलेली आहे व्हेलॉसिटी. बरं, व्हेलॉसिटी कशामध्ये आहे? किलोमीटर पर आवर, पर ताशी असं आपण म्हणतो. इकडे टाइम कसा दिलेला आहे? 1, 2, 3, 4, 5, 6. ऍक्च्युअली आपला 5 आवरचा विषय आहे. बरं, इथे आपल्याला काय दिलेलं आहे? टाइम इन आवर, तासामध्ये. हे आपलं एक्स ऍक्सिस आणि इकडे असणार आहे वाय ऍक्सिस. पुढे काय म्हणतायत पहा. त्यांनी ऑलरेडी मित्रांनो आपल्याला 60 वरती एक हॉरिझॉन्टल लाईन दाखवलेली आहे अशा प्रकारे, आणि आपल्याला एक क्वाड्रँगल दाखवलेला आहे तो असा आहे. कुठे मॅच करतात ते पाहू आपण. 2 आणि 4 ला 1, 2, 3, 4, 5, 6. 2 आणि 4 ला. ठीक आहे. ए बी सी डी इथे म्हणलेलं आहे T1, इथे म्हणलेलं आहे T2, ए बी सी आणि डी. बरं, आता मित्रांनो त्यांचं नेमकं म्हणणं काय ते आपण थोडंसं समजून घेऊयात. With the help of the graph, how will you determine the distance covered by the train between 2 and the 4 hours? तर मित्रांनो, ग्राफच्या साहाय्याने तुम्ही डिस्टन्स कव्हर केलेलं कसं फाइंड आउट कराल? मित्रांनो, किती इझी. मला अगोदर सांगा, तुम्हाला व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला माहिती आहे. व्हॉट इज द व्हेलॉसिटी? व्हेलॉसिटी इज डिस्टन्स ट्रॅव्हल्ड पर युनिट टाइम. ठीक आहे, मग हा फॉर्म्युला माहिती आहे, मग डिस्टन्स कसं काढणार? डिस्टन्स इज इक्वल टू व्हेलॉसिटी इंटू टाइम. हे पटतंय? डन. मग मित्रांनो, आता जर आपण याला सिम्बॉलच्या फॉर्म मध्ये मांडायचं असेल तर आता डिस्टन्स साठी आपण घेतलं एस, व्हेलॉसिटी साठी व्ही, टाइम साठी टी. एस इज इक्वल टू व्ही इंटू टी. मग आता मला सांगा, याच्यामध्ये आपल्याला दिलेल्या गोष्टी काय आहेत पाहता. सुरुवातीला काय म्हणलो त्यांनी? ए ट्रेन इज मुव्हिंग विथ ए युनिफॉर्म व्हेलॉसिटी ऑफ 60 किलोमीटर पर आवर. म्हणजे व्हेलॉसिटी किती आहे आपल्याकडे? 60 किलोमीटर पर आवर. मी मुद्दाम युनिट मांडून ठेवतोय. इनटू टाइम, किती वेळासाठी ती ट्रेन ट्रॅव्हल होत आहे, तर त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे बाय दी ट्रेन बिटवीन 2 and 4 hours. 2 ते 4 तासामध्ये जे डिस्टन्स कव्हर केले ते फाइंड आउट करा. मग टाइम इंटरवल किती आहे? 2 and 4 म्हणजे 4 hour मायनस 2 hour. हे लक्षात येतंय? मग 60 किलोमीटर पर आवर इंटू 4 मायनस 2, 2 hour. आर आर कट म्हणजे काय येईल? 60 इंटू 2, 120 किलोमीटर. तर मित्रांनो, 2 ते 4 तासामध्ये, 2 पासून 4 या तासामध्ये, या वेळेमध्ये 2 ते 4 या तासामध्ये त्या ट्रेनने कव्हर केलेलं अंतर असणार 120 किलोमीटर. काही शंका नाही, हे फार सिंपल आहे. तर फॉर्म्युला यूज केला आपण, व्हेलॉसिटी इज इक्वल टू डिस्टन्स अपॉन टाइम. पुढे म्हणतायत आपल्याला, इज देअर अ रिलेशनशिप बिटवीन द डिस्टन्स कव्हर्ड बाय द ट्रेन बिटवीन 2 and 4 hours. म्हणजे 2 आणि 4 तासाच्या मध्ये जे डिस्टन्स कव्हर केलं आहे ट्रेनने, की जे आपल्याला किती मिळाले आहे? 120 किलोमीटर. ते अँड द एरिया पर्टिक्युलर क्वाड्रँगल इन द ग्राफ. हा जो ग्राफ मध्ये एबीसीडी हा क्वाड्रँगल आहे, याचा जो एरिया आहे तो एबीसीडी हा जो क्वाड्रँगल आहे याचा जो एरिया आहे त्याचं, आणि 2 ते 4 तासामध्ये ट्रेनने जे डिस्टन्स कव्हर केले की जे 120 किलोमीटर आलेलं आहे, या दोघांमध्ये काय रिलेशन आहे का ते सांगा. तर मित्रांनो, हरकत नाही, आपण सांगणार आहोत. तुम्हाला माहित आहे व्हॉट इज द एरिया ऑफ क्वाड्रँगल? इट इज अ बेस इंटू हाईट. एरिया ऑफ क्वाड्रँगल मित्रांनो म्हणजेच ए बी सी डी इज इक्वल टू किती असणार एरिया याचा? एरिया ऑफ क्वाड्रँगल इज इक्वल टू बेस इंटू हाईट. आता बेस कोण आहे? समजा आपण सीडी घ्या, इंटू हाईट काय आपली? एडी घ्या किंवा बीसी घ्या. आता पहा, बेस बरोबर आहे. आता बेस हा म्हणतोय आपण सीडी, म्हणजेच काय? 4 मायनस 2 म्हणजेच किती? 2. हे 2 to 4 हे किती आहे? बेस किती आहे? 2. आणि हाईट किती आपली? 0 to 60 म्हणजे 60. हो, 120. तेच आलं मित्रांनो. तो जो एरिया असणार आहे तो किती असणार आहे आपला? 120 किलोमीटर.
म्हणजेच जे कव्हर केलेलं जे ट्रेनने 2 and 4 यामध्ये जे डिस्टन्स कव्हर केलेले ते आणि हा जो क्वाड्रँगलचा जो आपला एरिया आलेला आहे ते सेम आहेत मित्रांनो, हे लक्षात घ्या. जर तुम्हाला युनिटच्या टर्म्स मध्ये सांगायचे असतील तर आपली जी हाईट असणार आहे ती 60 आहे, म्हणजे किलोमीटर पर आवर. हाईट ही किलोमीटर पर आवर. आणि इथे जे टाइम असणार आहे आपलं ते कशामध्ये आहे, आर मध्ये असणार आहे. म्हणजे हे कट झाले, म्हणजे आपले 120 किलोमीटर. अशा प्रकारे मित्रांनो आता आपण काय अभ्यासले लक्षात आले, आपण सगळे ग्राफ्स अभ्यासलेले आहेत. एक पहिला पण डिस्टन्स टाइम ग्राफ फॉर द युनिफॉर्म. पहिला जो होता तो युनिफॉर्म कशासाठी, मोशन साठी. दुसरा डिस्टन्स टाइम ग्राफ कोणासाठी होता, नॉन युनिफॉर्म मोशन साठी. तिसरा जो आपण अभ्यासलेला आहे तो अभ्यासलेला आहे आपण कोणासाठी, तर तो होता आपला युनिफॉर्म व्हेलॉसिटी. उद्याच्या लेक्चरमध्ये मित्रांनो आपण अभ्यासणार आहोत व्हेलॉसिटी टाइम ग्राफ फॉर द युनिफॉर्म एक्सेलरेशन. आणि सुरुवात करणार आहोत आपण न्यूटन्स लॉज ऑफ मोशनला. ओके फ्रेंड्स, थँक्स.